अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यामध्ये मानपूर विभागामध्ये एका राजकीय कुटुंबाच्या माध्यमातून तापी पूर्णा शुगर अलाइडेड लिमिटेड नावाची एक कंपनी स्थापन करण्यात आली 2002च्या दरम्यान। आणि त्या काळामध्ये एक साखर कारखाना उभा करू म्हणून एक मोठ्या प्रमाणात 87 एकर जमीन कवडीमोल भावामध्ये त्या कुटुंबाकडून विकत घेण्यात आली। त्याच्यामध्ये इतरही सदस्य होते, असं नव्हतं की इतर सदस्य नव्हते। 2002 पासून तर आजपर्यंत त्याच्या माध्यमातून आपल्याच माध्यमातून जे उत्तर मला मिळालंय, आजपर्यंत त्या संदर्भामध्ये कुठे इमारत बांधली गेली नाही, कारखाना उभा राहिलेला नाही। तुम्ही जर बघितलं की ही जमीन 87 एकर जी घेतली ती 20,000 रुपये भावाप्रमाणे घेतली। आज तिचा भाव किती आहे? 50 लाख रुपये एकरचा भाव आहे। पण ती जमीन त्या योग्य हेतूने तिथे वापरली गेली का? तर नाही। याच्यामध्ये तुम्ही बघितलं, उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं की याच्यामध्ये गट नंबर 16, 17, 18, 19, 119, 122, 123 या गटांची एकूण 35 हेक्टर जमीन त्यांनी त्या काळामध्ये या कारखान्यासाठी घेतली। माझा आपल्याला प्रश्न, आपलं उत्तर आपण दिलेलं आहे मला की तिथे आता कोणतीच इमारत किंवा कारखाना झालेला नाही। मग हे सेल कंपनी म्हणून आपण डिक्लेअर करणार आहात का? पहिला प्रश्न माझा आहे। याच्यामध्ये 122 नंबरचा जो गट आहे या संदर्भात आपणही म्हटलेलं आहे आणि आपल्या उत्तरातही म्हटलं गेलं की याच्या सातबाऱ्यावर उतार्यावर जमीन महार वतन असताना भोगोटा वर्ग 2 असताना ही खरेदी कशी झाली? भोगोटा वर्ग 2 तिथून गायब कसा झाला? हा जो सगळा विषय आहे याच्यामध्ये 10/2/2026 ला माननीय कलेक्टर महोदयांनी माननीय अप्पर सचिवांना एक पत्र लिहिलं होतं। ते पत्र जर आपण बघितलं, त्या पत्रामध्ये अतिशय स्पष्टपणे काही गोष्टींचा उल्लेख केला आहे की हे जे तुम्ही खरेदी केलं गेलं त्या काळामध्ये खरेदी खतामध्ये काळाखोड दिसून येते। तुम्ही बघितलं तर खरेदी खत आता माझ्याकडे होती, त्यासाठी उत्तरादाखल आपल्याकडे आहे। खरेदी खतामध्ये 8 ग्रस्तांच्या नावाने जमीन घेतलेली आहे। काळाखोड असलेलं खरेदी खत आहे। त्या खरेदी खतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात फोर्जरी झाली आहे। आजपर्यंत मी 4 तक्रारी करून कोणतीच कारवाई का झाली नाही? आपण या संदर्भामध्ये या महार वतनाच्या जमिनी संदर्भामध्ये ज्या उदात्त हेतूने घेतली होती, हेतू पूर्ण झाला नाही म्हणून याच सभागृहातले एक सदस्य, त्यांचं नाव घेतो मी, नोटीस दिली पण नाव घेतो, माननीय गिरीश महाजन साहेबांनी, ते याच्यावर डायरेक्टर होते, त्यांनी त्यांच्या नावावर असलेली 5 एकर जमीन संबंधित शेतकऱ्याला परत केली। पण ह्या महोदयांनी 87 एकर जमीन दाबून ठेवलेली आहे। आज त्या लोकांनी अनेक आंदोलनं केले, कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन केलं। आता या महारत्नाची ही जमीन महारत्नाची याच्यामध्ये भोगोटा वर्ग 2 असताना ती रिग्रँड झालेली नसताना अशा पद्धतीची जमीन विक्री व्यवहार होऊ शकतो का? तर आपण लिहिलेलं की नाही होऊ शकत। मग असं असताना बोगस व्यवहार झाला म्हणून आपण उद्या दिवशी या सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल करणार आहात का? पहिला प्रश्न।